नैसर्गिक पर्यावरण आणि मानवता विकास संस्था व नगरसेविका सौ तन्वी योगेश चांदोसकर यांच्या संयुक्त विद्यमाने पर्यावरणपूरक रंगपंचमी उत्सव। रंग उधळूया आनंदाचे, रंग उधळूया माणुसकीचे, पिचकारीतील पाणी रंगाची गाणी। होळीच्या सणाची, रंगपंचमीच्या रंगाची जपणूक करूया नात्याची, गाथा ही भारतीय संस्कृतीची। रविवार दिनांक 12 मार्च रोजी सकाळी 10 वाजल्यापासून स्थळ वेळवाडी सडाव पंजिम। वयवर्ष 5 ते 16 वर्षे वयोगटातील मुलामुलींसाठी पर्यावरणपूरक रंगांनी बहरणार रंगपंचमी। म्युझिकच्या तालावर बेधुंद होणार रंगपंचमी। विशेष सूचना, सर्व लहान मुलांसोबत पालकांनी येणं अनिवार्य आहे। अधिक माहितीसाठी संपर्क तन्वी चांदोसकर 94 23 30 36 92, नमिता बलवान 94 20 72 98 55, लतिका पेडणेकर 94 03 94 77 16, मृणाली भडसाळे 94 22 05 25 27। देवगड जामसंडे शहरातील मुलामुलींनी बहुसंख्येने सहभागी व्हा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।